गाडीचं तुकडं किती वाळल्याला आहे ती योगी एवढीच आहे योगी उघडच ठेवलं की म्हणतो त्याला धुवून ठेवायला काय होतंय मी ते पुढं घातले धुवून त्याला एवढंच आहे ती तुकडं ही काय म्यूट करा म्यूट. हॅलो ऋतुच्या रोकडे. हॅलो हॅलो. गुड मॉर्निंग मॅम. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग टू ऑल. गुड मॉर्निंग मॅम. गुड मॉर्निंग मॅम. गुड मॉर्निंग मॅम.
Good morning, ma'am. गुड मॉर्निंग. Good morning, ma'am. Good morning, ma'am. एक 2 मिनिटं वेळ पाहूया, नाही तर मग स्टार्ट करूया आपण. फायनाईट सेट इनफायनाईट सेट झाला ना आपला. मग फायनाईट सेट म्हणजे सांगा मला काय. हो झालंय. फायनाईट सेट म्हणजे काय. The set having finite number of elements. आणि इनफायनाईट म्हणजे सेट हॅव्हिंग. The sets having infinite numbers of elements. मग फायनाईट सेट हा काउंटेबल असतो. फायनाईट सेट हा काय असतो, काउंटेबल असतो. इनफायनाईट सेट आपण काय म्हणतो, अनकाउंटेबल येऊ शकतो. पण इनफायनाईट सेट हा काउंटेबली इनफायनाईट पण असतो. आपण ते पाहणार आहोत. आज काय पाहणार आहोत, काउंटेबल, अनकाउंटेबल, काउंटेबल इनफायनाईट सेट, त्याचे डेफिनेशन, थेरम ते पाहणार आहोत आज. करूया स्टार्ट की थांबायचं थोडा वेळ. करूया स्टार्ट आज. दिसते स्क्रीन सगळ्यांना. हॅलो. हो. हो दिसते मॅम. हो मॅडम. फर्स्ट equivalent of two sets. Equivalent sets. Two sets A and B are said to be equivalent sets if there exists one-to-one correspond between their element. It is denoted by A equivalent to B. For example वरून बघूया आपण. वन टू वन करस्पॉन्ड बिटवीन देअर एलिमेंट म्हणजे काय असतं. काय सांगितलेलं आहे, फर्स्ट आपलं एक्झाम्पल काय आहे, डी इज इक्वल टू काय आपला सेट ऑफ इवन इंटिजर आणि ई इज इक्वल टू काय सांगितलं, सेट ऑफ ऑड इंटिजर. डी इज इक्वल टू सेट ऑफ इवन इंटिजर म्हणजे आपला काय येणार सेट, डी इज काय येणार सेट आपला. मग सेट मध्ये कोणते कोणते एलिमेंट येणार. हॅलो. सेट ऑफ इवन इंटिजर म्हणजे एलिमेंट कोण कोण देणार आपले. 2, 2, 4 टूच फक्त येणार. 2 पासून स्टार्ट होणार. 2, 4 पासून मग -2, -4, -6 हे इवन इंटिजर येतात ना. हा. मग ते काय आहेत आपले -2, 2, हा. -4 हे पण काय आपल्यात इवन इंटिजर आहेत. आणि ऑड इंटिजर काय येणार, सेट ऑफ ऑड इंटिजर काय येणार आपले -1, 1, -1 हे काय येणार. -1. मग आपण एक फंक्शन डिफाईन करूया, फंक्शन फ्रॉम डी टू ई. मग फंक्शन काय आहे, एफ एन इज इक्वल टू एन प्लस 1 फॉर ऑल एन बिलॉंग्स टू काय सांगितलं मी, नॅचरल नंबर. मग आपला सेट डी काय डी इज इक्वल टू काय येणार आपला, मग सेट डी काय येणार आपला, फक्त इवन पॉझिटिव्ह इंटिजर घ्यायचं. मग काय येणार आपला डी सेट काय येणार आपला, डी इज इक्वल टू काय येणार 2, 4, 6, 8 अप टू सॉन. मग आपला एफ एन इज इक्वल टू इवन इंटिजर काय आपला, इवन ऑड इंटिजर काय, इवन इंटिजर काय आपला आपण पुट करणार, एफ एन इज इक्वल टू इवन इंटिजर फर्स्ट काय पुट करणार, 2 पुट करणार. आपला ई मधला फर्स्ट इंटिजर काय येणार, मग फर्स्ट ही काय येणार नंबर काय येणार सेट मधला 3. 3. मग आपला सेट काय येतो, इज इक्वल टू 3, 5, 7 अप टू सॉन. म्हणजे हा आपला काय होतोय, 1 to 1 करस्पॉन्ड होतोय ना, 1 to 1 करस्पॉन्ड होतोय, 1 to 1 करस्पॉन्ड बिटवीन देअर एलिमेंट होतात का. फर्स्ट 2 पुट केल्यावर काय येतंय 3 येतंय, 4 पुट केल्यानंतर काय येतंय 5 येतंय, 6 पुट केल्यानंतर काय येतंय 7 येतंय. हा काय आहे इक्विव्हॅलेंट सेट आहे का. मग काय डी इज इक्विव्हॅलेंट टू ई.
येतोय का नाही डी इज इक्वेलन टू येतोय का डी इज इक्वेलन टू म्हणजे 1 to 1 सेट रे 1 to 1 आपण बघितलंय ना फंक्शन हो मॅम. हॅलो हो हा म्हणजे 1 to 1 फंक्शन असते 1 to 1 करस्पॉन्ड येतोय ना 2 चा करस्पॉन्ड काय येतोय 3 येतोय 3 4 चा करस्पॉन्ड काय येतोय 5 येतोय 6 चा 5 करस्पॉन्ड काय येतोय 7 7 हा मग येतोय ना हा काय आला डी इज इक्वेलन टू सेट डी इज इक्वेलन सेट टू सेट ई E नेक्स्ट आहे काउंटेबल इनफायनाइट सेट त्यालाच आपण डिन्युमरेबल सेट असंही म्हणतो आणि इन्युमरेबल सेट असंही म्हणतो काउंटेबल इनफायनाइट सेट म्हणजे काय आला तो इनफायनाइट सेट असतो पण तो आपल्याला काउंट करता येतो असा सेट असतो त्याला काय आपण म्हणतो मासे सेट कोणते आहेत नॅचरल नंबरचा सेट हा काय आहे काउंटेबली इनफायनाइट आहे तो इनफायनाइट आहे पण तो आपण काउंट करतो म्हणून त्याला आपण काय म्हणतो काउंटेबली इनफायनाइट तसं डेफिनेशन बघा त्याची an infinite set A is said to be countably infinite त्यालाच आपण काय डिन्युमरेबल सेट इफ इट इज इक्वलंट टू सेट ऑफ नॅचरल नंबर म्हणजे तो जो सेट असेल दुसरा सेट असेल आपण जर एक सेट घेतलाय तो इक्वेलंट कशासाठी कशा बरोबर असला पाहिजे नॅचरल नंबरच्या सेट बरोबर इक्वेलंट असला पाहिजे त्यासाठी आपण एक एक्झाम्पल बघूया म्हणजे आपला जर ए हा सेट आहे तो काय असला पाहिजे इक्वेलंट टू नॅचरल नंबर असला पाहिजे समजलं का काउंटेबल इनफायनाइट सेट म्हणजे काय कोणताही सेट घ्या आपण जर इंटिजरचा सेट घेतला आणि एक फंक्शन दिलं मग इंटिजरच्या सेट मधले काय असले म्हणजे आपण जर फंक्शन मध्ये त्या नॅचरल नंबर पुट केलं तर तो इक्वेलंट काय असला पाहिजे नॅचरल नंबरशीच असला पाहिजे तर तो सेट असतो तो काय असतो काउंटेबली इनफायनाइट असतो म्हणजे एक्झाम्पल बघूया आपण एक्झाम्पल बघा घेतलेले हे नंबर घेतलेले आहेत ए इज इक्वल टू काय घेतलंय 1 2 म्हणजे आपण फंक्शन दिलेलं आहे पूर्णपणे एक्झाम्पल घेतलंय फंक्शन काय केलंय 1 1/3 1/4 असे ही घेतलाय सेट घेतलाय ए इज इक्वल टू आणि नॅचरल नंबरचा काय 1 2 3 4 अप टू सॉन हा सेट आहे एफ इज इक्वल टू काय एफ एन इज इक्वल टू काय 1 डिवायडेड बाय एन हे फंक्शन आहे आपलं आणि एन बिलॉंग्स टू काय नॅचरल नंबर मग आपण काय करणार एन इज इक्वल टू आपण 1 पुट केला एन इज इक्वल टू 1 पुट केल्यावर आपला काय येतोय ए मधला सेट काय येतोय 1 येतोय 1 to 1 करस्पॉन्ड येतोय ना बघा बरं सेट हा नॅचरल नंबरचा 1 to 1 करस्पॉन्ड आहे का नाही हॅलो इक्वेलंट दाखवतोय ना नॅचरल नंबरशी हा सेट हॅलो हॅलो आपण फर्स्ट एन इज इक्वल टू 1 पुट केला तर ए मध्ये सेट काय येतोय सेट ए मध्ये फर्स्ट एलिमेंट काय येतोय 1 येतोय सेकंड एन इज इक्वल टू 2 पुट केला तर सेट ए मधला सेकंड एलिमेंट काय येतोय 1 डिवायडेड बाय 2 असं अप टू सॉन एन इज इक्वल टू 1 2 3 अप टू इन्फिनिटी पर्यंत जर पुट केले तर ते काय येतात ना नंबर 1 to 1 करस्पॉन्ड आहेत ना नंबर हो हॅलो आहेत सेट हो आहेत मिस. हॅलो हा मग फंक्शन एफ फ्रॉम एन टू ए हे इक्वेलंट आहे ना हो आहे हो आहे. हा म्हणून हे काय येतं काउंटेबली इन्फायनाइट येतो काउंटेबली इन्फायनाइट काय असतो ज्यावेळेस इक्वेलंट सेट इथे लिहिलंय बघा इफ इट इज इक्वेलंट टू सेट ऑफ नॅचरल नंबर म्हणजे जो सेट असेल तो नॅचरल नंबरशी इक्वेलंट झाला पाहिजे तर तो सेट काय असतो आपला काउंटेबली इन्फायनाइट असतो नेक्स्ट एक्झाम्पल घेतलंय सॉल्व्ह करा तुम्ही लगेच सॉरी काउंटेबल सेट आधी बघू आपण काउंटेबल सेट काउंटेबल सेट काय असतो अ सेट इज सेट टू बी काउंटेबल इफ इट इज एम्प्टी सेट हा काउंटेबल असतो कारण की त्यात व्हॅल्यूज नसतात है ना सेकंड काय फायनाइट सेट म्हणजे तुम्हाला माहिती 1 2 3 म्हणजे आपण जर पॉझिटिव्ह ही घेतल्यात 1 2 3 4 असे एवढा सेट घेतला तर तो काउंटेबल आहे त्यात नंबर किती आहेत आपल्याला दिसतात 4 आहेत त्यामुळे तो काउंटेबल आहे सेकंड काय ऑर काउंटेबल इनफायनाइट सेट म्हणजे आपण काय सांगितलं तो आता झालं आपलं काउंटेबल इनफायनाइट सेट म्हणजे काय असतो काउंटेबल इनफायनाइट सेट म्हणजे काय असतो आपल्याला हॅलो सेट ऑफ नॅचरल जो नंबर ऐकायला येतं इन्फानाइट सगळ्यांना काउंटेबल इनफायनाइट इफ इट इज काय सांगितलं मी इक्वेलंट टू द सेट ऑफ नॅचरल नंबर्स म्हणजे आपला काय असणार तो काउंटेबल सेट असणार काउंटेबली इनफायनाइट सेट म्हणजे काय काउंटेबल सेट म्हणजे काय असणार ते एम्प्टी सेट तरी असला पाहिजे एक तर फायनाइट सेट असला पाहिजे नाही तर तो काउंटेबल इनफायनाइट सेट असला पाहिजे तो आपला काय असणार काउंटेबल सेट असणार नेक्स्ट एक्झाम्पल दिलेलं आहे बघा हा सेट काउंटेबल आहे का मला सांगा सगळ्यांनी लिहून घ्या एक्झाम्पल हे सगळ्यांनी एक्झाम्पल हे लिहून घ्या हॅलो
हॅलो, घेतलं का सगळ्यांनी एक्झाम्पल लिहून हे? मॅम दिसत नाही एक्झाम्पल. दिसत नाही एक्झाम्पल? फक्त डेफिनेशन दिसते दिसतंय आता? काउंटेबली इन्फायनाइट सेटची. आता दिसतंय? नाही. कुणालाच एक्झाम्पल दिसत नाहीये? दिसतंय मॅम. हॅलो, दिसतंय मॅम. मग सांगा एक्झाम्पल वाचून, ज्यांना दिसत नाही दिसतंय मॅम. त्यांना. हा, सांगा एक्झाम्पल वाचून चला. कोण सांगताय? हॅलो, एक एक्झाम्पल वाचून सांगा, ज्यांना दिसत नाहीये त्यांना ऐकायला. ज्यांना दिसतंय त्यांनी सांगा ऐकायला वाचून. काय एक्झाम्पल काय आपलं? हॅलो, फंक्शन एफ फ्रॉम झेड म्हणजे काय आपला? हॅलो, सगळ्यांना इंटिजर. दिसायला लागले का आता एक्झाम्पल? दिसायला लागले सगळ्यांना एक्झाम्पल आता? दिसतंय. हा, मग आता हो लिहून घ्या दिसते. एक्झाम्पल. आणि मला सांगा हो. हा सेट हा काउंटेबल आहे का? काउंटेबल सेट असायसाठी आपल्याला हा काय पाहिजे? एक तर तो एम्प्टी सेट पाहिजे, फायनाइट सेट पाहिजे किंवा काउंटेबली इनफायनाइट सेट पाहिजे. मग हा काय आहे? काउंटेबली इनफायनाइट सेट आहे. मग काउंटेबली इनफायनाइट सेट असायला आपल्याला काय हे करावं लागेल? तो इक्विव्हॅलंट आहे का चेक करावा लागेल. मग इक्विव्हॅलंट आहे का चेक करा बघू. 1 to 1 करस्पॉन्ड आहेत का ह्याच्यामध्ये? चेक करा. हा, इथे काय लिहिलेलं आहे? फंक्शन काय दिलंय? fn इज इक्वल टू काय दिलंय? -2 एन इज काय सांगितलंय? निगेटिव्ह इंटिजर. आणि 2n प्लस 1 इज अ नॉन निगेटिव्ह इंटिजर. नॉन निगेटिव्ह इंटिजर म्हणजे काय येणार मला सांगा? पॉझिटिव्ह. नॉन निगेटिव्ह इंटिजर नाहीत, नॉन निगेटिव्ह नॅचरल नंबर मध्ये काय येणार मग सांगा मला? सॉरी, नॉन निगेटिव्ह इंटिजर येणार. काय येणार मग सांगा? नॉन निगेटिव्ह इंटिजर पॉझिटिव्ह नंबर येणार, पण 0 हा इन्व्हॉल्व होणार ना त्याच्यामध्ये. आपण जर फक्त n इज पॉझिटिव्ह लिहिला असतं तर तो कुठून आला असता? 1 2 3 4 अप 1 टू सो ऑन आला असता. पण n इज काय नॉन निगेटिव्ह इंटिजर सांगितलं, म्हणजे n मध्ये कोणता 0 हा काय झाला? इन्व्हॉल्व झाला. इन्व्हॉल्व ज्यावेळेस होईल. 0 इन्व्हॉल्व होतो त्यावेळेस आपण काय लिहितो? हा, नॉन निगेटिव्ह इंटिजर असं लिहिणार. मग काय येणार सांगा? फर्स्ट फंक्शन मध्ये झेडचा मला हे सांगा काय येतोय? सेट काय येतोय मग झेडचा? झेडचा आपण काय सेट घेणार फर्स्ट? n इज निगेटिव्ह पुट केला. फर्स्ट n इज निगेटिव्ह काय पुट केला? -2 पुट केला. सॉरी, -1 पुट केला. -1 पुट केला तर आपला आन्सर 1 नॅचरल येते. नंबरचा सेट सॉरी 2 येते. 1. -1 पुट केल्यानंतर काय येतोय? 2 येतोय. -2 पुट पॉझिटिव्ह केल्यानंतर काय इंटिजर्स येतोय? येतात. 4 येते. पॉझिटिव्ह इंटिजर. आणि n इज नॉन निगेटिव्ह मध्ये जर 0 पुट केला फर्स्ट तर काय येते? 1. 1 येते. 2 पुट केल्यानंतर 5. केल्यानंतर 5. 3 पुट केल्यानंतर 7. हा, मग हे 1 to 1 करस्पॉन्ड 12. येतात का? येतोय का 1 to हो 1 येत आहेत. करस्पॉन्ड? मग सेट हा कायला 1 to 1 करस्पॉन्ड आहे. मग हा सेट इक्विव्हॅलंट पण आहे, काउंटेबली इक्विव्हॅलेंट. इनफायनाइट पण आहे. काउंटेबली इनफायनाइट आहे म्हणून काय आपण म्हणू शकतो हा सेट? पण नॅचरल नंबरशीच इक्विव्हॅलंट आहे का? हॅलो, जर तुम्ही सेट तयार करताय, ज्यावेळेस इंटिजर पुट करताय, n इज इक्वल टू निगेटिव्ह, n इज इक्वल टू नॉन निगेटिव्ह इंटिजर ज्यावेळेस पुट करताय त्यावेळेस तो नॅचरल नंबरशीच इक्विव्हॅलंट आहे का सेट? हो. त्यात सगळे नॅचरल नंबरच येतात ना? हो. हो. 1 to 1 ना, 1 to 1 सेट आहे ना तो? 1 to 1 सेट येतोय ना? हा मिस. हा, म्हणजे हा कोणता? काउंटेबली इनफायनाइट सेट आहे. मग काउंटेबली इनफायनाइट सेट आहे तो आपला काय? काउंटेबल सेट आहे. मग आला का हा काउंटेबल सेट? कळालं का काउंटेबल सेट कसा असतो? जरी तो इनफायनाइट असला, n इज नॅचरल नंबर इनफायनाइट मिस जरी असले तर तो काय होतो? हा, बोला. मिस पुन्हा एकदा ते काउंटेबली इनफायनाइट 1 to 1 सेट पुन्हा इक्विव्हॅलंट सेट आहे ते पुन्हा सांगा ना. हे का काउंटेबली इनफायनाइट? हा. हा. म्हणजे काय कळलं नाही तुम्हाला ह्याच्यातलं? तो सेट काय असला पाहिजे? इक्विव्हॅलंट असला पाहिजे नॅचरल नंबरशी. तर तो सेट काय आपला? काउंटेबली इनफायनाइट आहे. हॅलो, जो सेट आपण हा. एखादा हा. घेतलाय, ए हा सेट घेतलाय, तो काउंटेबल इक्विव्हॅलंट असला पाहिजे, म्हणजे 1 to 1 करस्पॉन्ड असले पाहिजेत, नॅचरल नंबरच आला पाहिजे. म्हणजे प्रत्येक नॅचरल नंबरशी त्याचा 1 to 1 करस्पॉन्ड असला पाहिजे. प्रत्येक नॅचरल नंबर आहे ना,
त्याचा 1 to 1 करस्पॉन्ड असला पाहिजे. तर तो सेट काय असतो? काउंटेबली इनफायनाईट असतो. समजलं का? 1 to 1 करस्पॉन्ड आपला काय 1 to 1 हे फंक्शन झालेलं आहे तुम्हाला. म्हणजे प्रत्येक फर्स्ट सेट आहे नॅचरल नंबरचा, तो सेट आहे ना प्रत्येक जरी पुढचा सेट जरी इंटिजर असला, इंटिजर फंक्शन असलं तरी तो 1 to 1 करस्पॉन्ड असला पाहिजे. हे नसला पाहिजे मेनी टू 1 किंवा दुसरं फंक्शन इंटूचं फंक्शन झालेलं तसं नसला पाहिजे. फक्त 1 to 1 इंटू ऑन करस्पॉन्ड टू. असला पाहिजे. हा ऑन टू नाही, ऑन टू पण येतोच की. हा जर सेट ऑफ नॅचरल ऑन टू पण फंक्शन येतो. हा ऑन टू पण येते. 1 to 1 आणि ऑन टू करस्पॉन्ड असला पाहिजे. हॅलो, ओके ओके, कळालं. 1 to 1 आणि ऑन टू ऑन फरक काय? फक्त रेंज सेट काय येतो? रेंज सबसेट ऑफ काय येतो? डोमेनचा आहे. डोमेन हा काय असला पाहिजे? डो इक्वल असला पाहिजे. रेंज आणि डोमेन हा इक्वल असला पाहिजे. ऑन टू मध्ये हे 1 to 1 आणि ऑन टू फंक्शन येत, ऑन टू फंक्शन येतं. नेक्स्ट काय आपलं अनकाउंटेबल. मग अनकाउंटेबल सेटची डेफिनेशन काय येणार मग? अनकाउंटेबल सेटची डेफिनेशन काय येणार सांगा मग मला. हॅलो, अनकाउंटेबल सेटची डेफिनेशन काय येणार मग? ऐकायला ते सगळ्यांना? काय ती अ अनकाउंटेबलची सेट डेफिनेशन? अ सेट इज सेड अ टू सेट बी अनकाउंट. हा बोला बोला. uncountable if a set is said to be uncountable if it is non-empty set. येस. मग काय? नॉन हा सेट a set is said to be uncountable if it is a not a countable, that is a neither finite or not countably infinite. मग फर्स्ट रिमार्क बघितलं, रिमार्क घेतला बघा. रिमार्क काय? इफ a is a countable if there exists function f from n to a such that आपण हे फंक्शन a is equal to सेट काय आपला दिलेला नाहीये ना, म्हणून आपण असं पण लिहू शकतो ना, a to फर्स्ट नॅचरल नंबर 1 to a 1 to a2 1 to a3 म्हणजे हे आपण जे काय येणार आपले एलिमेंट येणार नॅचरल नंबर मधले आणि ए जेत काय येणार आपले सेट ए मधले एलिमेंट येणार. हा पण सेट इमॅजिनरी आहे आपला. हा सेट काय आपला हा इमॅजिनरी सेट आहे की हा काउंटेबली इनफायनाइट सेट आहे आणि हा काउंट करता येतो असा सेट आहे, असं लिहू शकतो आपण. नेक्स्ट काय? एक फर्स्ट थेरम घ्या लेमा. काउंटेबल युनियन ऑफ काउंटेबल सेट इज अ काउंटेबल. आता हे काय म्हणतात त्याला? थेरमचं स्टेटमेंट सगळ्यांना कळलं का लेमाचं? काय सांगितलेलं आहे? काउंटेबल युनियन ऑफ काउंटेबल सेट म्हणजे काय? आपले काउंटेबल सेट्स आहेत त्याचा युनियन काय आहे? तो काउंटेबल आहे असं आपल्याला प्रूफ करायचं. म्हणजे जे काउंटेबल सेट कोणता येणार आपले A1 A2 A3 असे सेट्स आहेत त्याचा युनियन. म्हणजे युनियन काय येणार? युनियन I इज इक्वल टू 1 टू इन्फिनिटी इज इक्वल टू काय येणार मग? A1 युनियन ऑफ A2 युनियन ऑफ A3 युनियन ऑफ अप टू सॉन. असे सेट, असे जे सेट आहेत त्याला असा जो युनियन आहे त्याला काय करायचं? तो काय आपला काउंटेबल आहे. जर काउंटेबल सेट म्हणजे जर आपले A1 A2 A3 हे सेट्स काय काउंटेबल आहेत तर त्याचा युनियन सुद्धा काय असतो आपला काउंटेबल असतो. हे प्रूफ करायचं आपल्याला. मग फर्स्ट लेट A1 A2 A3 अप टू सॉन बी अ काउंटेबल सेट्स, कारण की आपल्याला दिलेलंच आहे स्टेटमेंट. नेक्स्ट सच दॅट आपण ते अशा पद्धतीने लिहू शकतो. म्हणजे A1 इज इक्वल टू A11 A12 A13 वन आपण कशासाठी पुट केलाय? आयत आयत काय आहेत आपले सेट्स आहेत. A1 वन म्हणजे काय आपला A1 फर्स्ट A1 म्हणजे काय? हा फर्स्ट सेट आहे. A2 A3 अप टू AI हे काय आहेत आपले आयत सेट आहेत. A1 वन वन म्हणजे 1 2 3 अप टू हे काय केलेले आहेत? जे एलिमेंट पुट केलेले आहेत. म्हणजे फर्स्ट सेट मधला हा काय आहे? A11 हा एलिमेंट आहे. फर्स्ट सेट मधला A12 हा काय आहे? दुसरा एलिमेंट आहे. मग फर्स्ट सेट मधला A13 हे काय आहे? थर्ड एलिमेंट आहे. असे अप टू सो ऑन. म्हणजे काय येणार पुढं AI A1 जेथ एलिमेंट अप टू डॉट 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 म्हणजे पुढं पण तेच येणार. खाली पण A2 इज इक्वल टू म्हणजे फर्स्ट सेकंड सेट मधला फर्स्ट एलिमेंट म्हणजे काय ना A21. सेकंड सेट मधला आपला सेकंड एलिमेंट म्हणजे काय येणार A22. म्हणजे AIJ जे स्टँड फॉर काय येणार एलिमेंट आणि आय स्टँड फॉर काय येणार सेट. सच आपण हा सेट कसा करू शकतो? काउंटिंग कन्सिडर द counting pattern of union of I is equal to 1 to infinity AI is a
डिस्क्राइब्ड बाय, आपण तो मग युनियन कसा लिहू शकतो, असाही लिहू शकतो ना, A11 A12 म्हणजे इथं आपण हा पूर्ण होल सेट मध्ये पण लिहू शकतो ना, A11 A12 A13, हा आपण पूर्ण त्याचा युनियन लिहिला. हा कुठल्या सेटचा, A1 A2 A3 अप टू AI चा काय लिहिला आपण, हा युनियन लिहिला. तो अशा पद्धतीने लिहू शकतो. आणि काउंट कसा करू शकतो आपण, काउंटिंग नंबर काय देणार, A11 ला आपण काय येणार, फर्स्ट नंबर देणार. सेकंड A12 म्हणजे आपला काय येणार, सेकंड नंबर येणार. नेक्स्ट A21 आणि A12 म्हणजे सेमच येतात त्याची, ही काय आहेत, काय म्हणतात त्याला, सफिक्सला सफिक्स जो नंबर आहे त्याची ऍडिशन काय येते, सेम येते. हॅलो, ज्यावेळेस आपण सेट मध्ये लिहिणार, असा असा सेट लिहिणार आपण, कुठे गेला, ज्यावेळेस असा सेट लिहिणार म्हणजे ज्यावेळेस युनियन आपण असाही सेट लिहू शकतो. मग त्यासाठी आपण असंही लिहू शकतो ना, A11 A12 A23 अशा ऑर्डरने लिहायला लागणार ना आपल्याला सेट. म्हणून काय येणार तिथं, ते काय येणार मग, फर्स्ट A11 हा फर्स्ट एलिमेंट येणार. सेकंड A12 आणि A21 हे काय आहेत आपले, त्याची जे सफिक्सचे ऑर्डर आहे ते सेम आहे. मग फर्स्ट आपण A12 ला काय येणार, 2 नंबर देणार, काउंट करणार. नेक्स्ट A21 ला आपण काय करणार, 2 नंबर काउंट 3 नंबर काउंट करणार. मग त्याच्यानंतर खाली 3 1 2 2 आणि 1 3 त्याची सम काय येते, त्या सफिक्सच्या ऑर्डरची 4 येते. मग आपण त्याला नेक्स्ट काय करणार, नेक्स्ट पुट काय करणार आपण, ह्याला 4 पुट करणार, 4 5th आणि 6th अशा पद्धतीने आपण काय करणार, ह्यांना नंबर काउंट करणार. त्याच्यानंतर हा सेट आपण अशा पद्धतीने लिहू शकतो, युनियन ऑफ काय, I इज इक्वल टू 1 टू इन्फिनिटी AI इज इक्वल टू आपला सेट काय येणार मग, A11 A12 A23 A31 A13 A22 अशा पद्धतीने आपण त्याला नंबरिंग देणार. त्याच्यानंतर काय ना, however in the course of counting discard element if it has already counting 1 to 1 correspond, म्हणजे आपण 1 to 1 correspond ला तो काउंट करतोय, 1 1 2 3 4 आपण त्यांना नंबर देतो, तो काउंट करतोय. मग त्या बिटवीन युनियन ऑफ I इज इक्वल टू 1 टू इन्फिनिटी AI अँड द सेट ऑफ नॅचरल नंबर इज गिवन बाय, म्हणजे आपण A11 ला काय काउंट करतोय, 1 ने काउंट करतोय. A12 ला आपण कशाने काउंट करतोय, 2 ने काउंट करतोय. A21 ला आपण काउंट कशाने करतोय, 3 ने काउंट करतोय. म्हणजे हा काय नॅचरल नंबरची काय आहे, नॅचरल नंबर 1 1 करस्पॉन्ड आहे नॅचरल नंबरशी, म्हणजे हा सेट इक्विलंट टू आहे, इक्विलंट आहे. म्हणून हा काय आपला काउंटेबल इनफायनाइट सेट आहे. मग हा नॅचरल नंबरशी काउंटेड होतोय ना, A11 काय आहे, 1 शी करस्पॉन्ड आहे, A12 कशाशी करस्पॉन्ड आहे, 2 शी करस्पॉन्ड आहे, A21 कशाशी करस्पॉन्ड आहे, 3 शी करस्पॉन्ड आहे. तसं AI जे AI हा कशाशी करस्पॉन्ड असतो, हॅलो, मॅम हा ते बोला, असं का नंबर द्यायचे, ते A11 A22 असे क्रॉस मध्ये असं नंबरिंग असं काय ते मागचं, हा काउंटिंग करण्यासाठी, इझी जाण्यासाठी. आता आपण असा सेट लिहितोय, हा हा सेट आपण असाही लिहू शकतो आणि असाही लिहू शकतो ना, जो हा मी आता इथं घेतलाय बघा, हा A11 A12 आपण कसाही नाही ना लिहू शकत, A11 A22 असे कोणतेही नंबर नाही ना घेऊ शकत. आपण ज्यावेळेस सेट लिहिणार त्यावेळेस ओळीनच लिहायला लागणार ना, म्हणून ते काउंटिंग करण्यासाठी हा नंबर दिलेला आहे. A11 डॅश केल्यात ते म्हणताय ना तुम्ही, का दिलाय, होय होय हा ते होय होय तेच काउंटिंग मॅडम. करण्यासाठी. म्हणजे आता हा फर्स्ट A11 म्हणजे काउंटिंग आपल्या त्याची पॅटर्नच आहे का? सफिक्सची ऑर्डर काय ते, हा काउंट काउंटिंग पॅटर्न आहे. फर्स्ट A11 जो एलिमेंट आहे त्याचा सफिक्सची ऑर्डर काय येते, ऑर्डरची ऍडिशन काय येते, 2 येते. त्याच्यानंतर 1 2 ची आणि 2 1 ची ऑर्डर काय येते सफिक्सची, हॅलो, हा 3 येते. मग थ्री. त्याच्यानंतर हा 2 नंतर नंबर कोणता येतो आपला, 3 येतोय. मग ते दोन्ही एलिमेंट काय येणार आपले, सेम पण येऊ शकतात ना. ज्यावेळेस आपण A1 A2 A3 हा पण ह्याचा युनियन घ्यायचे, मग ह्यातले A1 2 आणि A21 जर सेम पण एलिमेंट येऊ शकतात. जर आपण म्हणजे हा इमॅजिनरी पार्ट येतो की आपण एखादं फंक्शन घेतलंय आणि ते फंक्शन दोन्हीचे पण सेम येतात, मग त्यातले येऊ शकतात ना एलिमेंट, म्हणून आपण ते काउंटिंग करताना ओळीनं काउंट करणार ना. हे काउंटिंग पॅटर्न आहे फक्त, बाकी काय नाही. मग काय येणार, A12 ला आपण काय येणार, 2 नंबर देणार. A21 ला आपण काय येणार, 3 नंबर देणार. तसं A31 ला आपण काय येणार, 4 नंबर देणार. असे काउंटिंग पॅटर्न साठी तो केलेला आहे, बाकी काय नाही. समजलं का, तो काउंटिंग पॅटर्न आहे. ठीक आहे.
हा मग आपण इथं काय केलं 1 to 1 करस्पॉन्ड झाले नॅचरल नंबरशी म्हणजे हा आपला सेट काय झाला काउंटेबली इनफायनाइट झाला म्हणून काय आला त्याच्या as a such a every element in which union I is equal to 1 to infinity AI can be counted आपला हा सेट काय झाला काउंटेड मग हा आपण काय झालं प्रूफ केलं काय प्रूफ केलं हेच काउंटेबल युनियन ऑफ काउंटेबल सेट्स इज अ काउंटेबल हे आपलं प्रूफ झालं ओके नेक्स्ट करोलरी काय आहे द सेट ऑफ ऑल रॅशनल नंबर इज अ काउंटेबल आता सेट ऑफ ऑल रॅशनल नंबर मध्ये कोणते कोणते नंबर्स मोडतात सांगा मला आता रॅशनल नंबर मध्ये पॉझिटिव्ह इंटिजर्स येतात नॅचरल नंबर्स येतात रॅशनल नंबर मध्ये मग आता हा रॅशनल नंबर काय सॉरी हा रॅशनल नंबर आपला काउंटेबल सेट आहे असा आहे अनकाउंटेबल मी सांगते तुम्हाला करोलरी काय आपली द सेट ऑफ ऑल रॅशनल नंबर इज अ काउंटेबल फर्स्ट लेट आपण इथं पण काय करणार आहे आता the set of rational number is a union I is equal to 1 to infinity ai is काय येणार आपला रॅशनल नंबर आपल्याला म्हणजे त्याचं युनियन काय करायचं आपल्याला रॅशनल नंबर हे करायचंय काउंटेबल रॅशनल नंबर म्हणजे रॅशनल नंबरचा युनियन आहे तो आपल्याला काउंटेबल आहे असं हे प्रूफ करायचं ह्याच्यामध्ये मग काय येणार लेट आपण जसं वर घेतलं युनियन काउंटेबल युनियन ऑफ काउंटेबल सेट इज अ काउंटेबल हे प्रूफ केलं त्याच पद्धतीने करायचं लेट A1 इज इक्वल टू काय येणार आपला फर्स्ट सेट घेतलाय आपण हा A1 इज इक्वल टू काय येतोय मग -2 -3 मायनस आपला इंटिजर फॉर्म काय येतो सॉरी रॅशनल नंबरचा फॉर्म काय येतो रॅशनल नंबरचा PQ डिवायडेड बाय काय येतो रॅशनल नंबरचा सेट काय येतो आपला P डिवायडेड बाय Q P अँड Q काय येतो इंटिजर अँड Q इज नॉट इक्वल टू 0 येतो Zero. मग आपले हे काय A1 A2 I म्हणजे आपण हे काय घेतलेत असे सेट घेतलेत आहेत म्हणजे 1 2 3 अप टू सॉन इन्फिनिटी पण हे नॅचरल नंबरचे सेट घेतलेत मग आपण फर्स्ट काय येणार आपला PQ डिवायडेड बाय काय आहे P डिवायडेड बाय काय आहे Q आहे मग फर्स्ट A1 मग आपले इंटिजर्स काय 0 1 2 3 मायनस इकडं -1 -2 -3 डिवायडेड बाय काय येणार ह्याला होल सगळ्यांना 1 डिवाइड येणार सेकंड सेट काय येणार A2 इज इक्वल टू काय येणार -3 डिवायडेड बाय 2 कारण की आपला ही काय आपले हे फंक्शन घेतलेलं आहे आपण हे समजलं का हा सेट कसा आलेला आहे म्हणजे हॅलो A2 इज इक्वल टू काय येणार -3 डिवायडेड बाय 2 -2 डिवायडेड बाय 2 कारण की -2 डिवायडेड बाय 2 हा सेट इथं पण येतोय ना पहिल्या पण सेट मध्ये येतोय बघा A1 इज इक्वल टू A1 मध्ये पण काय येतोय तो -1 मोडणार तसा -1 डिवायडेड बाय 2 आला की तो काय येतोय आपला 0 1 हाफ 2 डिवायडेड बाय 2 म्हणजे आपला वरच्या सेट A मध्ये काय येतोय 1 येतोय 2 डिवायडेड बाय 3 आपल्या वरच्या सेट मध्ये किती येतोय ह्याचं युनियन परत काय घ्यायचा सॉरी AI is equal to -3 divided by I -2 divided by I -1 divided by I0 up to so on note that union of I is equal to 1 to infinity AI is equal to आपला हा सेट काय येणार P divided by Q such that P and Q is an integer Q is not equal to 0 then union of I is equal to 1 I is equal to 1 to infinity AI is the set of rational number हा आपला AI काय हा आपला मग रॅशनल नंबरचा सेट आहे as a each AI is equivalent to natural number each AI म्हणजे आपला हा एक सेट घेतलेला आहे आपण तो प्रत्येक म्हणजे हा जे युनियनचा जो सेट आलेला आहे येतोय तो नॅचरल नंबरशी येतोय ना करस्पॉन्ड येतोय ना बघा इक्वेलंट येतोय ना बघा बरं एकदा कारण की A1 मध्ये पण 0 सॉरी 1 आहे 2 आहे 3 आहे ते आपले नॅचरल नंबर्स आहेत ना मग तसेच AI मध्ये कॉमन घ्या AI इज इक्वल टू काय -3 डिवाइड हॅलो समजलं नाही ना कुणालाच हॅलो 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 नोट समजली नाही. हॅलो ऐकायला आ नोट समजली नाही आहे वर ते प्रूफ आहेत त्याच्यामधलं ते A1 A2 पर्यंत समजलं AI नोट दॅट आहे ना तिथून समजलं नाही.
म्हणजेच आपला हा सेट ह्याचा जर युनियन घेतला तर आपला हा सेट येतोय ना इंटिजर असं मला रॅशनल नंबरचा सेट येतोय ना आपण A1 A2 AI हे सेट डिफाईन केलेत हे सेट घेतलेले आहेत पण हा सेट म्हणजेच त्याचा युनियन येतोय ना हा आपला कॉमनली लिहिलाय तो युनियन I इज इक्वल टू 1 टू इन्फिनिटी AI म्हणजेच आपला हा सेट येणार वरचा त्या सेटचा युनियन येतोय ना हा आपले हे इंटिजर येतात ना सगळे आपण जर असा लिहिला युनियन त्याचा म्हणजेच ह्याच्यामध्ये नंबर काय येणार आपले P डिवायडेड बाय Q आहे P डिवायडेड बाय Q आय काय येणार वन येतोय टू येतोय झिरो येतोय वन येतोय -1 येतोय 2 येतोय 3 येतोय -2 येतोय -3 येतोय ना ह्याच्यामध्ये युनियन ऑफ इंटिजर हो युनियन येतोय ना युनियन I इज इक्वल टू 1 टू इन्फिनिटी AI हा इंटिजरचा काय म्हणतात त्याला रॅशनल नंबरचा सेट येतोय ना वर जे सेट घेतल्यात हो हो वर जे सेट येते घेतात A1 A2 AI हे जे सेट आहे त्याचा जर युनियन घेतला तर आपला रॅशनल नंबरचा सेट येतोय का नाही हॅलो हा हो त्याचा हॅलो हो हा हा मग तो 1 to 1 करस्पॉन्ड आहे ना आपल्या ह्याच्याशी कशाशी नॅचरल नॅचरल नंबर नंबरशी हाय हा म्हणून तो काय ऍज अ इच AI इज इक्वल टू नॅचरल नंबर इट इज काउंटेबल द सेट ऑफ रॅशनल नंबर इज अ काउंटेबल युनियन ऑफ अ काउंटेबल सेट म्हणजे वरच्या आपण जे प्रूफ केलंय थेरम त्याच्याप्रमाणे हेन्स द इट इज काउंटेबल सेट म्हणून काय द सेट ऑफ ऑल रॅशनल नंबर इज काय येतात काउंटेबल सेट येतात आपण जर एखादं फंक्शन घेतलं नॅचरल नंबरचं सॉरी एखादं फंक्शन घेतलं आणि त्यात तो जर घेतला आता वर मगाशी इथं आपण हे घेतलेला इंटिजर घेतलेले त्यावेळेस आपला तो नॅचरल नंबरशी करस्पॉन्ड आलेला सेट म्हणून तो आपला काय झाला इंटिजर काय झाला आपले ही झाला काउंटेबली इनफायनाईट सेट झाला तसंच आपण जर रॅशनल नंबरचा एखादा सेट घेतला आणि फंक्शन घेतलं तरी तो रॅशनल नंबरचा सेट हा आपला काय येणार नॅचरल नंबरशी करस्पॉन्ड येणार 1 to 1 करस्पॉन्ड येणार म्हणून आपला काय रॅशनल नंबर हा काय सेट येतो काउंटेबल सेट येतो समजलं का रॅशनल नंबर हा काय येतो काउंटेबल सेट येतो आणि झेड म्हणजे आपला इंटिजर हा पण काय येतो काउंटेबल सेट येतो नॅचरल नंबर हा पण काउंटेबल सेट आहे समजलं फक्त ते काउंटेबल इनफायनाईट सेट आहे हॅलो हा हा समजलं मॅडम हा नेक्स्ट आहे सेकंड लेमा द सेट ऑफ रियल नंबर क्लोज्ड 0 to 1 इज द अनकाउंटेबल हा काय सांगितलंय 0 to 1 मधील जे नंबर्स आहेत ते काय सांगितलेत अनकाउंटेबल आहेत सांगितलेत रिअल नंबर्स मधले 0 to 1 हा एक सेट दिलाय क्लोज्ड सेट दिलाय तो काय सांगितलाय अनकाउंटेबल असं सांगितलंय कारण हा अनकाउंटेबल का असं सांगितलंय जरी आपण घेतला रिअल नंबरचा सेट आता रिअल नंबर 0 to 1 मध्ये काय येणार आपले 0 to 1 मध्ये काय येणार 1/2 1/3 असे नंबर येणार पण रिअल नंबर मध्ये आपले रॅशनल नंबर पण मोडतात इरॅशनल नंबर पण मोडतात आहे का नाही त्यामुळे ते काउंटेबल आहेत का आपल्याला नाही आहेत म्हणजे आपण सांगू शकत नाही ना ते काय आहे टर्मिनेटिंग नॉन टर्मिनेटिंग आणि आपण काय सांगितलं डेफिनेशन मध्ये रॅशनल नंबरच्या काय आहेत रिअल नंबर रॅशनल नंबर आणि इरॅशनल नंबर रॅशनल नंबर आणि इरॅशनल नंबर झालेला ना हॅलो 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 हा मॅम आपला 0 to 1 सेट आहे त्याच्यामध्ये आपले नंबर काय येणार 1/2 येणार 1/3 येणार असे नंबर येणार त्या सेट मधले 0 to 1 मध्ये आहे की नाही मग त्याच्यामध्ये 0 पॉईंट मध्ये अजून काय इरॅशनल नंबर पण आहेत ते काउंटेबल नाहीत करतायत आपल्याला म्हणून हा काय आहे सेट रिअल नंबरचा अनकाउंटेबल सेट आहे हे आपल्याला प्रूफ करायचंय हॅलो हॅलो हा हा नेक्स्ट लेट द सेट 0 to 1 be the countable sets then all member of काय closed sets 0 to 1 interval can be counted x1 x2 x3 up to so on आपण हा सेट कसा लिहू शकतो x that is x is x such that 0 is less than or equal to x is less than or equal to 1 आता इथं जर तो ओपन सेट असता तर आपण x दॅट काय लिहिलं असतं जर तो ओपन सेट असता 0 आणि 1 हॅलो
हा काय क्लोज सेट आहे. हॅलो हॅलो note that each note that each member of X time in a closed set 0 1 has decimal expansion on आपण डेसिमल एक्सपान्शन काय घेतलंय 0.A1 A2 A3 A4 A1 A2 A3 4 हे म्हणजे काय आहेत आपले वेअर AI बिलॉंग्स टू 0 1 2 3 4 अप टू 9 पर्यंतचे नंबर म्हणजेच आपले काय येणार डेसिमल पॉईंट 1 डिवायडेड म्हणजे आपले 1 टू 0 मध्ये आपले हेच पॉईंट येणार ना 0.1 2 3 4 अप टू 9 मधलेच पॉईंट येणार ना डेसिमल पॉईंट. हॅलो हो. हेच डेसिमल पॉईंट येऊ शकतात ना मग काय वेअर AI बिलॉंग्स टू काय येणार 0 1 2 3 अप टू फर्दर Further, we write the number the form of 0.346. आपण तोच नंबर टर्मिनेटिंग एक्सपान्शन मध्ये म्हणजे एक्सपान्शन टर्मिनेटेड सच ॲज आपण तो काय लिहू शकतो बघा रिटर्न ॲज म्हणजे तो 0.346 जरी असला तरी तो आपण असाही लिहू शकतो ना म्हणजे तो पण नंबर आपला हाच येणार 0.346 आणि विच इज द सेम ॲज द 0.34599999 तो आपण ही करून काय करतो नंबर काय येणार आपला 346 येणार 0.346 हे काय नंबर आहेत सेमच नंबर आहेत आपण जरी असे लिहिले तरी ते काय नंबर येतात हॅलो हे असे जरी नंबर लिहिले तरी आपला हा नंबर काय येणार आहे काउंट केला तरी आपण 0.346 असाही लिहू शकतो आपण मग त्याच्यानंतर काय येणार लेट x1 आपण काय पुट केला लेट x1 इज इक्वल टू 0.A11 A1 म्हणजे काय फर्स्ट एलिमेंट मधला काय फर्स्ट डेसिमल A12 म्हणजे फर्स्ट एलिमेंट मधला काय आपला सेकंड डेसिमल A13 म्हणजे फर्स्ट एलिमेंट मधला थर्ड डेसिमल म्हणजे x2 इज इक्वल टू 0.A21 A22 A23 आणि x3 इज इक्वल टू 0.A31 A32 A33 up to so on. Now we construct a number. आता आपण एक नंबर कन्स्ट्रक्ट केला तो नंबर काय केला y इज इक्वल टू 0.A11 A22 A33 A44 बिलॉंग्स टू 0 to 1 हा येतोय का ह्याच्यामध्ये कुठं नंबर तुम्हाला सापडेल का नाही येते ना हा नंबर कन्स्ट्रक्ट आपण हा एक असा नंबर कन्स्ट्रक्ट केला पण हा नंबर याच्यामध्ये येतोय का जे आपण वर नंबर कन्स्ट्रक्ट केलेत हॅलो आपण जे नंबर घेतलेत लेट हॅलो हॅलो हा नंबर होतोय का वर कन्स्ट्रक्ट नाही होतंय मग हा काय ते विच इज नॉट इन काउंटिंग प्रोसेस म्हणजे ह्या काउंटिंग प्रोसेस मध्ये आपला हा नंबर काय होतोय काउंट नाही होतंय हॅलो होतोय का काउंट नाही होतंय मग विच इज द कॉन्ट्रडिक्शन फॅक्ट that all element of a closed set 0 to 1 are countable hence the set of real number 0 to 1 is a uncountable समजलं का हॅलो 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 ऐकायला येते का हॅलो हॅलो येते मॅम ऐका हा कळलं का तुम्हाला आपण जर असा एखादा नंबर कन्स्ट्रक्ट केला अंदाज पंचे जर 0 पॉईंट समथिंग कोणताही व्हॅल्यू घेतला तर तो रिअल नंबर मध्ये येणार पण आपल्याला माहितीये का तो म्हणजे इथे येतोय का ह्या सेट मध्ये आपण घेतला इथं एक्स इज इक्वल टू 0 1 1 ह्या नंबर मध्ये येतोय का नाही येते त्यामुळे काय येणार हे कॉन्ट्राडिक्ट होतंय म्हणून हा आपला सेट काय आहे अनकाउंटेबल आहे समजलं का तुम्हाला 0 to 1 मध्ये खूप सारे नंबर पण आपल्याला असे माहित नाहीत काय काय त्यात इरॅशनल नंबर पण आहेत ते माहित नाहीयेत की ते म्हणजे रिपीटेड नंबर आहेत नॉन रिपीटेड नंबर पण आहेत म्हणजे ते आपल्याला माहित नाहीयेत म्हणून तो आपल्यासाठी काय तो अनकाउंटेबल येतोय नेक्स्ट आहे द सेट ऑफ रॅशनल नंबर इन अ क्लोज्ड सेट 0 to 1 आता आपण हे सेट ऑफ ऑल रॅशनल नंबर इज काउंटेबल हे पुट केलेलं आहे
मग तसा सेट हा पण नंबर आपला काय येणार काउंटेबल येणार हे आपल्याला प्रूफ करायचं द सेट ऑफ रॅशनल नंबर इन अ 0 1 0 closed set 0 1 is a countable. Let A be the set of all rational number 0 1. The element in the set can be listed as a 0 1 1 half 1 by 3 1 by 4 2 by 5 3 by 4 3 by 5 up to so on. Then the 1 to 1 correspond can be indicated as a मग तो कसा होता इंडिकेट 1 ला 0 2 ला 1 काउंटिंग प्रोसेस झालेली आपल्या तसंच त्या पद्धतीने आपण 0 ला पण 1 काउंट करू शकतो 1 ला पण 2 काउंट करतो 1 बाय 2 ला पण 3 काउंट करतो 3 ला पण सॉरी 1/3 ला पण 4 काउंट करतो 1/4 ला पण 5 काउंट करतो इथं सॉरी इथं 2/3 काउंट केलेलं आहे तसंच 1/4 ला आपण 6 काउंट केलंय 2/4 ला आपण 7 काउंट केलंय मग हा काय आला 1 to 1 करस्पॉन्ड आला म्हणून आपला हा सेट काय आला रॅशनल नंबरचा क्लोज्ड सेट 0 to 1 हा सेट काय आला आपला काउंटेबल सेट येतोय समजलं का हॅलो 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 गायब झाले सगळे हॅलो ऐकू येते मॅम. हॅलो समजलं का हॅलो झालं मी आज एवढंच घेणार आहे हॅलो मॅम ते 2/3 ला 5 का काउंट केलंय तिथं 2/3 ला 1/4 ना पाहिजे ना हा हा ते चुकून झालंय माझ्याकडून हा म्हणजे तिथं 1/4 येईल ना ते काउंटिंग प्रोसेस आहे 2/3 म्हणजे आपलं ह्याच्यामध्येच नंबर येतोय ना मग तो 1/4 पेक्षा मोठा येतोय का छोटा येतोय मला सांगा 2/3 हा हा छोटा आहे ना कोणता 2/3 2/3 हा छोटा नाही येतोय का नाही मग आपण तो 1/4 च्या आधी काउंट करू शकतो माझे जे नंबर आहेत ते आपल्याला माहित आहेत की सगळे हॅलो हा मग तो आपण करू शकतो ना 1/4 च्या आधीच तो काउंट करू शकतो ना हा समजलं हे प्रूफ इम्पॉर्टंट आहे सगळ्यांनी हे करा नोट्स काढल्या काय झालेलं तेवढ्या ह्याच्यावर नेक्स्ट लेक्चर पवार मॅडमचे आहे पण घरपडे सर घेणार आहे तुमचं लेक्चर नाही कुणाला काय विचारायचंय का हॅलो हॅलो मी विचारू का मग एकाला आता प्रश्न हॅलो हॅलो आतापर्यंत झालेलं त्यातलं तरी सगळे बघून सांगणार हॅलो बोला काहीतरी
हॅलो हॅलो ऐकायला येते सगळ्यांना? हो येते मॅम. येते. हॅलो हा रिलेशनची डेफिनेशन सांगा. रिव्हिजन तर घेता. रिलेशनची डेफिनेशन सांगा. हॅलो आता ऐकायला येत नाही ना कुणाला? हॅलो नोट रिमार्क लिहिलेले पण वाचत चला. एमसीक्यू मध्ये ह्याच्यामध्ये काय पडेल काय नाही सांगू शकत. येते का रिलेशनची डेफिनेशन कुणाला? Any subset of A cross B defines a relation from A to B. एनी सबसेट ऑफ काय सांगितलं? हॅलो Any subset of A cross B defines a relation from A to B. ए क्रॉस बी नाही कार्टेशियन प्रोडक्ट. हा कार्टेशियन प्रोडक्ट. ए क्रॉस बी मला का कार्टेशियन प्रोडक्ट म्हणा तिथे हा लिहिताना मॅम. आपण लिहित चला. ए क्रॉस बी म्हणजे आपण काय करू शकतो मग मल्टिप्लिकेशन काय लिहिणार आहे आपण? ए क्रॉस बी म्हणून तिथं सांगावं लागणार ना आपल्याला. कार्टेशियन प्रोडक्ट आहे ना आपला तो ए क्रॉस बी. ए क्रॉस बी आपण काय लिहिणार आहे? हो. प्रोजेक्टचे टॉपिक सगळ्यांनी चूज केले का? हॅलो
Hello. हा Madam, हा झालं झालं sir. हॅलो हा. हा चालेल सर करते. झाले झाले माझं लेक्चर झालं. ओके. Okay. So let us we have to start the paper that we have to study in the थोडा आवाज येत नाही सर. सर Hello? आवाज ब्रेक होते तुमचा. एक मिनिट. आवाज ब्रेक होतोय. आता येतोय? हॅलो, हा सर. येतोय आवाज आता? हो सर. Okay. So just in the last lecture, we have to discuss the points about the probability distribution. That is the basic concept or basic definitions used in probability distribution. That is random variable, then types of random variable, PMF, PDF, CDF, CGF. Okay, and I think we have to given the assignment as well as the homework. That is, we have to write down the all discrete and continuous distribution with their properties. Okay, so in today's lecture, just we have to discuss the all discrete and continuous distribution with their properties. Okay, so in the last lecture we have to discuss the first definition is random variable. So त्यावेळेस आपण बघितले होते, पण आय थिंक बऱ्यापैकी काही जणांनी क्लिअर झाली नसेल डेफिनेशन. सो परत आपण काय करूया की रॅन्डम व्हेरिएबल, टाइप्स ऑफ रॅन्डम व्हेरिएबल पासून परत एकदा आपण काय करूया, स्टार्ट करूया. ओके, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलेलं होतं की सुरुवातीचे 1-2 लेक्चर आहेत ते फक्त आपण काय करायचे की रिव्हिजन. म्हणजे पहिल्यांदा जर तुमच्या टोटल बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर असतील तर पुढे जाण्यामध्ये अर्थ आहे. जर पाठीमागचं जर तुमचं क्लिअर नसेल तर पुढच्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर नसणार, होणार नाही. म्हणजे हा जो डिस्ट्रीब्युशन थेअरीचा जो पार्ट आहे तो तुमचा युनिव्हेरिएट आणि बायव्हेरिएट डेटाच्या बेसवरती आहे. त्यामुळे तुम्हाला अगोदर व्हॉट इज मीन बाय द युनिव्हेरिएट डेटा, व्हॉट इज मीन बाय द बायव्हेरिएट डेटा, कंटिन्युअस रॅन्डम व्हेरिएबल, डिस्क्रीट रॅन्डम व्हेरिएबल, हे जर कन्सेप्ट क्लिअर झाले तर पुढचे जे आपण ट्राय व्हेरिएबल साठी किंवा ट्रायनॉमियल साठी शिकणार आहोत ते काय तुमच्या अंडरस्टँडिंग होतील. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल टेल मी व्हॉट इज मीन बाय द रॅन्डम व्हेरिएबल. आता त्यावेळेस सांगितले इन टर्म्स ऑफ डोमेन अँड कोडोमेन. ओके, सो व्हॉट इज द एक्झॅक्ट डेफिनेशन ऑफ रॅन्डम व्हेरिएबल? If you have to possible, then turn on your videos. All the students, if you have to possible, please turn on your camera. Okay, so who can tell the definition of random variable? Mute your mic, only turn on your camera. Real valued function is a random variable is a real valued function which assigns a real number to every element of the sample space. Okay, very good. That is, suppose if we define a real valued function over the variable x. First of all, if we have to going over the
variable, random variable. So first of all, tell me that what is the exact meaning of variable? What is mean by the variable? Variable कशाला म्हणायचं? व्हेरिएबल म्हणजे काय? आन्सर सांगून झाल्यानंतर माईक म्यूट करायचंय. अभिषेक. Yes. What is mean by variable? We can vary the time and we can measure the variation. No. Yes. Anyone? कोण सांगेल? व्हेरिएबल म्हणजे काय? मेहता. सर म्हणजे जे कॉन्स्टंट राहत नाही आणि व्हेरिएट होतं ते व्हॅल्यूज. What is mean by constant? कॉन्स्टंट म्हणजे फिक्स्ड व्हॅल्यू असते जी चेंजेस होत नाही म्हणजे सेम असते ते. Okay. What is mean by variable? व्हेरिएबल कशाला म्हणायचं? Variable is an attribute. Variable is an attribute. No. Attribute mean काय? Attribute काय म्हणतो आपण? आन्सर सांगत असताना क्वेश्चन तुमचे तयार करू नका. तुम्ही जे क्वेश्चन लक्षात ठेवा. ऍट्रिब्यूट म्हणजे काय? व्हेरिएबल आणि ऍट्रिब्यूट मध्ये काय डिफरन्स आहे? व्हेरिएबल आणि कॉन्स्टंट मध्ये काय डिफरन्स आहे? What is the difference between variable and constant and what is the difference between variable and attribute? Attribute म्हणजे काय? Attribute is a qualitative variable. Qualitative variable. Variable म्हणजे काय? Variable, it is an entity which change its value over the time period. Okay, which changes its value over the time period. And attribute is nothing but the qualitative characteristics. Okay, qualitative characteristics. Very good. And that is, and we have to discuss the random variable. That is, random variable is nothing but a real valued function defined on a variable x.
and where x is a function mapping from sample space to real numbers. If x is a function mapping from sample space to over the real numbers, then x of w, that is the real numbers mapping to x, is called as a random variable, is called as a random variable. Okay, then then there are two types of random variable. First one is nothing but the discrete random variable, and second one is nothing but the continuous random variable. So what is mean by the discrete random variable? which take finite number of values in the interval. Okay, so a variable taking value in finite numbers or countably infinite numbers, finite numbers or countably infinite numbers of a values is called as a discrete variable. Okay, then second one is nothing but the continuous random variable. So it is mean by the continuous random variable. A random variable which can take any value in the interval. Which can take any value. Any value in domain. No. The variable which values are lies between two certain limits in an interval. Okay, that is the value which taken in some interval is nothing but the continuous random variable. Okay, regarding to discrete variable, discuss the term, that is the one is nothing but the probability mass function. Then we have to discuss the distribution function with their properties. Then expectation of discrete random variable, moments of a discrete random variable. Okay. So regarding to discrete random variable, first we have to say that the what is mean by the PMF, that is the probability mass function. Okay. So how to define PMF? बोला. PMF आपण डिफाइन कसं करतो? प्रतीक्षा वाघमळे. Are you present? Miss Pratiksha Wagmale. Present, sir. So how to define PMF? X be a discrete नाही random सांगता येत? variable defined on countable infinite sample space. Defined on countably infinite sample space. Sorry. Again. X be a discrete PMF random is variable defined on countably infinite sample space. Defined on countably infinite sample space. bar. अजून. Then what is their properties? P of xi is greater than or equal to 0 and summation of P of xi equal to 1. Okay. Then next one is nothing but the distribution function. How to define the distribution function and what is the exact meaning of distribution function? आन्सर सांगता येत नाहीत की माहिती नाहीत म्हणून सांगता येत नाहीत?
नक्की प्रॉब्लेम काय आहे कळू शकेल काय? व्हॉट इज युअर एक्झॅक्ट प्रॉब्लेम? का क्वेश्चन लक्षात येत नाहीयेत? बोला. What are the distribution function? How to define? ऍटलिस्ट कॅमेरे तर ठेवा. आवाज येतोय ना सर्वांना क्लिअर? हो सर. सपोज काय डिस्ट्रीब्यूशन फंक्शन आपण कसं डिफाइन करतो? random variable x, the probability of x will take less than equal to x. Probability will take x less than equal to x. A random equal to or less than equal to number. a random variable taking values with probability. Random variable taking values with probability. How? Distribution function is the probability of the event x is less than or equal to x. That is variable taking whose values xi, that is for every value of random variable x which is less than or equal to x. Okay. And what are the properties of distribution function? Non-negative function. काय प्रॉपर्टी? हे सगळं माहिती पाहिजे, लक्षात ठेवा. ऑलरेडी मी तुम्हाला लास्ट लेक्चरला मी तुम्हाला सांगितलेलं होतं की जे झालेलं आहे ते रिवाइज करा म्हणून. आय थिंक सिरियसली कोणी घेतलेलं दिसत नाहीये, हो ना? प्रामाणिकपणे सांगा की सांगितलेली सूचना किती जणांनी फॉलो केले, किती जणांनी सर्व डिस्ट्रीब्युशन कंटिन्युअस डिस्क्रीट आणि कंटिन्युअस डिस्ट्रीब्युशन राईट डाऊन करून हे केलेत? लिहिलेत सर, कंटिन्युअस अँड डिस्क्रीट डिस्ट्रीब्युशन. एकीनेच फक्त लिहिलेत, बाकीच्यांचं काय? सर लिहिलंय. मी पण लिहिलंय सर. डिस्क्रीट आणि मी पण कंटिन्युअस लिहिलेत सर. मग डिस्ट्रीब्युशन लिहिलेत, कन्सेप्ट नाहीत लिहिल्या. ते इन्क्रीजिंग फंक्शन आहे आणि राईट कंटिन्युअस येतं. ओके, अजून लिमिट्स टेंड्स टू इन्फिनिटी असतं. If a and b are बोला. two constant and f is its distribution function, then probability a is less than x is less than b, then f of b minus f of a. f of b minus f of a. Okay. Then what about the distribution function? It's a non-decreasing, increasing, or step function? Non-decreasing. It is non-decreasing function. Non-decreasing function. Okay. And value of distribution function?
Non-negative. लेफ्ट कंटिन्युअसला कोणती व्हॅल्यू असते रे? And what is the value of f of minus infinity and f of infinity? F f of of F minus minus of infinity infinity is is 0. equal to 0 and f of plus infinity is equal Minus to 1. infinity 0, f of infinity. 21. Okay. And what about right and left continuous? बोला. What about right and left continuous function? जोपर्यंत तुम्ही आन्सर देत नाही तोपर्यंत पुढे जाणार नाही. Right continuous limit t tends to x, f of t is equal to f of x येणार आणि x belongs बोला बोला पटपट बोलाच ना. बोला शिंदे ऐश्वर्या. राईटला लिमिट ॲज x टेन्स टू h f ऑफ x प्लस h इक्वल टू f ऑफ x आणि x बिलॉंग्स टू r. x and x Is plus it right? h belongs to r. Is it right? If you are to taking it as h tends to 0, f of x plus h and f of x, what is the relation between them? It is equality or inequality type. If we are to taking limit as h tends to 0, then f of x plus h. अभिषेक. Yes, sir. काय येईल त्याच्यामध्ये? सांगता येत नाहीये का? हां सर. रिमाइंड होत नाहीये. विसरलाय. शिवराज पवार. Yes, sir. Kyle right continue.
माईक फक्त अनम्यूट करून ठेवायचा नाही, आन्सर सांगायचंय. बरं, असं पण काय नाही की विचारलेली कन्सेप्ट न्यू आहे, बरोबर का नवीन आहे? नाही. मोस्ट ऑफ द इम्पॉर्टंट पार्ट आहे डिस्ट्रीब्युशन फंक्शनचा, बरोबर ना? रिअल लाईफ ऍप्लिकेशन मध्ये खूप यूज होतं ते, फक्त तुम्हाला ते सांगता आलं पाहिजे आणि यूज करता आलं पाहिजे. बर, ठीक आहे. नेक्स्ट आपण एक्सपेक्टेशन घेऊया. एक्सपेक्टेशन ऑफ डिस्क्रीट रँडम व्हेरिएबल. व्हॉट इज मीन बाय द एक्सपेक्टेशन? If we have to taking x is nothing but the discrete random variable, and if we have to find the expected value of that weight, so what this interpret the value? Average of random variables. X is taking random variables. ओके, अजून? Anyone? Expectation is equal to summation of pi into x. फॉर्म्युले नको ठेवा, मला फॉर्म्युले अपेक्षित नाहीत. आन्सर मध्ये फॉर्म्युले अपेक्षित नाहीत कोणतेही. You are the statistician and you can conclude or inference based upon your theoretical. Your theoretical concept is not clear. You cannot identify the nature of the data as well as interpretation of the data. ठीक आहे, तुम्ही मॅथमॅटिकल पार्ट सगळा तुम्ही फॉर्म्युला यूज करून सगळं फाइंड आउट करून म्हणजे डेटाचा अनालिसिस करून व्हॅल्यू सगळ्या फाइंड आउट केल्या, पण जर समजा तुम्हाला ते इंटरप्रिटच करता आली नाही तर केलेल्या कॅल्क्युलेशनचा उपयोग काय? एक म्हणजे फॉर एक्झाम्पल घ्यायचं झालं, सपोज तुम्हाला एक डेटा दिलेला आहे आणि त्या डेटाचं फिटिंग करायला सांगितलेलं आहे. त्यासाठी तुम्ही काय स्क्वेअर टेस्ट स्टॅटिस्टिक यूज केलं, त्याच्यावरून कॅल्क्युलेटेड काय स्क्वेअर व्हॅल्यू काढली, टॅब्युलेटेड व्हॅल्यू काढली, ते कम्पेअर केलं आणि ती व्हॅल्यू दोन व्हॅल्यू फाइंड आउट केल्यानंतर जर तुम्हाला तो रिझल्ट इंटरप्रिट करता आला नाही तर केलेल्या कामाचं काय? व्हॉट अबाउट द कन्क्लुजन, फायनल कन्क्लुजन? सगळं माहिती आहे तुम्हाला, म्हणजे फिटिंगची प्रोसिजर काय, ते एक्सपेक्टेड व्हॅल्यू फाइंड आउट करायच्या, ऑब्झर्व्ड फ्रिक्वेन्सी फाइंड आउट दिलेल्यातून ते काय स्क्वेअर कॅल्क्युलेटरचा फॉर्म्युला यूज करायचा, त्याच्यावरून कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू फाइंड आउट करायची, त्यानंतर टेबल व्हॅल्यूवरून टेबल व्हॅल्यू फाइंड आउट करायची, ते दोन कम्पेअर करायचे. एवढं प्रोसिजर माहिती आहे, पण ती आलेली व्हॅल्यू काय इंटरप्रिट करते हेच जर करता आलं नाही तर काय उपयोग आहे त्या कॅल्क्युलेशनचा? मग तसं आता एक्सपेक्टेड व्हॅल्यूचा मला पण तो फॉर्म्युला आहे की एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इज इक्वल टू समेशन एक्स इंटू पी ऑफ एक्स, बरोबर? हाच फॉर्म्युला सांगत होता ना. मग तो फॉर्म्युला यूज आपण कशासाठी करतो, किंवा तो फॉर्म्युला यूज करून जी व्हॅल्यू कशासाठी फाइंड आउट, किंवा तो फॉर्म्युला यूज करण्यासाठी पर्पज काय आहे? साधे साधे बेसिक कन्सेप्ट आहेत, जास्त काही डीप मध्ये किंवा जास्त क्रिटिकल असे नाहीयेत, बरोबर ना? बोला, पटपट बोला. चला, काय लहान मुलांच्या अगत सांगायला लागतंय तुम्हाला बोला बोला म्हणून?
तुमच्याकडून आन्सर किती फास्ट अपेक्षित आहे? The expected value of x, where x is a discrete random variable, then weighted average of the possible values of x is called expected value. Weighted average. Expectation of x is nothing but the average value of average values of all possible values of x. एक्सपेक्टेशनच्या प्रॉपर्टीज काय आहेत? अशामुळे लेक्चर तुम्ही बोर करताय बरं का तुम्ही स्वतःहून, बरोबर ना? Sum of two variable is equal to sum of mathematical expectation x and y. म्हणजे E of x plus expectation of x plus y is equal to E of x plus E of y येतात. ठीक आहे, एक झाली. अजून Expectation of constant is the constant. To a expectation of x. If we are to taking the expected function of expected value, then what is the sorry, if we are to taking a function, any function, then what is the expected value of that function? Suppose if we are to taking the function g of x, then what is the value g of expected value of g of x? Mu. Yes, Mu, sir. mu. No. मी मुद्दाम प्रेझेंटेशन याचा तयार केलेलं नाही, लक्षात ठेवा. कारण की काय होतं माहितीये का, तुम्हाला जर ऑलरेडी जर प्रेझेंटेशन मध्ये जर प्रेझेंटेशन करायचं म्हटलं तर तुम्ही स्वतःहून काहीच स्टडी करणार नाहीये आणि हे मटेरियल मी तुम्हाला देणार पण नाही, लक्षात ठेवा. हे सगळं सेल्फ तयार करायचंय, जे काय 2-3 लेक्चर मध्ये होईल ते. ठीक आहे. काय सांगा पटपट. सॉरी. प्रॉपर्टीज ऑफ एक्सपेक्टेशन. एकाने कोणीतरी एकदम जेवढ्या असतील तेवढ्या प्रॉपर्टीज सांगा. प्रत्येक वेळेला नेम घ्यावे लागतात नका. कोण सांगतंय? बरं ठीक आहे, मी राईट साइड सांगतो, तुम्ही लेफ्ट साइड सांगा. ओके. Expected a and are two random variable, then first is nothing but expected value of x plus y is equal to expected value of x
plus expected value of y. If we are to taking the expected value of x into y, then which is equal to expected value of x into expected value of y. If we are to taking the dividation of these two random variable, that is expected value of x upon y is equal to expected value of x upon expected value of y. When this possible, if x and y are independent random variable, and if are dependent variable, then it cannot be possible. That is, if x and y are dependent variable, that is not independent, then expected value of xy is not equal to expected value of x into expected value of y, and expected value of x upon y is not equal to expected value of x upon expected value of y. If we are to taking the expected value of ax plus b, then what is the expected value of ax plus b? A into expected value of x plus b. A into expectation of x. If we are to taking the expected value of a into x raised to n, then what is the expected value of a into x raised to n? A into expectation of x raised to n. A into expectation of x raised to n. Okay. Then next is nothing but the moments. What are the three different types of moment? Raw movement, central movement, and factorial movement. Central movement. Raw moment, central moment, and Factorial moment. third? Huh? Factorial moment. Factorial moment. Okay. What is meant by the raw moment? Yes. What is the raw moment? अडगळे शुभांगी. बोला. सॉरी. काय रॉ मोमेंट काय आहेत? आरती बेबले. मोमेंट अबाउट ओरिजिन म्हणजे x इज इक्वल टू 0 पुट करून देतात ते रॉ मोमेंट. ओके. कशासाठी फाइंड आउट करतो आपण रॉ मोमेंट्स? रॉ मोमेंट्स रिलेशन फाइंड करतो त्याच्यावरून. सेंट्रल मोमेंट्स वगैरे फाइंड करता येतात. पण मोमेंट्स आपण कशासाठी फाइंड आउट करतो? ठीक आहे, रॉ मोमेंट, सेंट्रल मोमेंट असू द्या किंवा फॅक्टोरियल मोमेंट असू द्या, कशासाठी फाइंड आउट करतो आपण? मोमेंट्स वरून आपण काय इंटरप्रिट करतो? स्क्यूनेस वगैरे सांगता येतात. स्क्यूनेस, कुर्टोसिस. That is the nature of data. Data. Nature of data. Okay. What is meant by the central moment? Movements about mean. What is the relation between raw moment and central moment? कौन सांगताय? What is the relation between raw moment and central moment? हाँ, yes, प्रथमेश. mu1 is equal to 0. mu2 is equal to Yes. mu2 dash minus mu1 dash square. Okay.
mu3 is equal to mu3 dash minus 3 mu2 dash mu1 dash plus mu2 mu1 dash cube. Okay, very good. And mu4 is equal to mu4 dash minus 4 mu3 dash mu1 dash plus 6 mu2 dash mu1 dash square minus 3 mu1 dash cube bracket raised to 4. Sorry, 3 mu1 dash 4 raised to 4. Minus 3 mu1 dash raised to 4. 4. Okay, very good. How to interpret the nature of the data by using the moments, or how to identify the nature of data by using moments? Yes. बोला. तर मगाशी सांगितलं ना स्क्यूनेस कर्टोसिस, मग ते आपण कसं आयडेंटिफाय करतो? त्याचे फॉर्म्युले आहेत ना, बीटा 1 इज इक्वल टू काय फॉर्म्युला आहे? बीटा 1 इज इक्वल टू mu3 स्क्वेअर डिवायडेड बाय mu2 चा क्यूब. बीटा 2 इज इक्वल टू mu4 अपॉन mu2 स्क्वेअर. आणि गॅमा 1 इज इक्वल टू स्क्वेअर पॉझिटिव्ह स्क्यू का निगेटिव्ह स्क्यू सांगू शकतो. आणि कोएफिशियंट ऑफ कर्टोसिस वरून कुठले कोएफिशियंट ऑफ स्क्यूनेस? काय? Which are the coefficient of skewness and which are the coefficient of kurtosis? कोएफिशियंट ऑफ स्क्यूनेस बीटा 1 आणि गॅमा 1. Okay. Then how to interpret the nature of the data, that is either positively skewed, symmetric, or negatively skewed based upon these measures of skewness? If the gamma 1 is greater than 0, then the distribution is positively skewed, and gamma 1 is equal to 0, then distribution is symmetric, and gamma 1 is less than 0, then distribution is negatively skewed. And based upon beta 1? Based upon beta. Same as gamma 1. Values of beta 1. कम्पेअर करतो. 0 बरोबरच कम्पेअर करतो. 0 आला तर सिमेट्रिक येतो. ओके. आणि कर्टोसिस साठी मग 3 ला कम्पेअर करतो. That is either leptokurtic, mesokurtic, or platakurtic. Okay. What is the MGF, PGF, and CGF? Yes. बोला. MGF काय आहे, PGF काय आहे आणि CGF काय आहे? If x is a discrete random variable taking values x1 to xn with the respective probabilities p1 to pn, then expected values of s raised to x is called as a PGF, probability generating function of x.
कशासाठी यूज करतो आपण ते? एक्झॅक्ट यूज काय आहे, म्हणजे ते कशासाठी यूज करतो आपण? पीजीएफ आपण यूज करून कोणत्या व्हॅल्यू किंवा काय इंटरप्रिट करतो पीजीएफ वरून? मीन अँड व्हॅरियन्स. कसं फाइंड आउट करतो व्हॅल्यू? मुवमेंट फाइंड आउट करण्यासाठी पण यूज करतात. बरं, फक्त मला मीन आणि व्हेरियन्स पीजीएफ वरून कसं फाइंड आउट करतात ते सांगा. Differentiate PGF with respect to S and then putting S is equal to 1. Then we get the mean. Okay. And what about variance? एक लक्षात ठेवा, हे जे छोटे छोटे रिमार्क्स आहेत ना, ते खूप महत्वाचे असतात. म्हणजे ज्यांना कोणाला स्पर्धा परीक्षा असतील किंवा सेटनेट एक्झाम द्यायच्या असतील त्यांच्यासाठी हे खूप महत्वाचे आहेत. परवाच झालेल्या 27 डिसेंबरच्या एक्झाम मध्ये एमजीएफ वरून तुम्हाला मीन आणि व्हेरियन्सची व्हॅल्यू फाइंड आउट करण्यासाठी क्वेश्चन आलेला. परवाचा जर क्वेश्चन पेपर बघितला तर त्याच्यामध्ये एमजीएफ दिलेलं होतं आणि त्याच्यावरून एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स विचारलेली होती. ओके, पहिल्यांदा मला पीजीएफ वरून व्हेरियन्सची व्हॅल्यू कशी फाइंड आउट करायची ते सांगा, मग आपण एमजीएफ कडे जाऊया. To find the variance, differentiate the PGF and put S is equal to 1. Then we get the second differentiate of PGF. Then variance of X is equal to second differentiation of PGF at 1 plus first differentiation of X at 1 minus uh, first differentiation of PGF at 1 raised to square. Okay, that is p double dash of x at s is equal to 1 plus p dash of s at s is equal to 1 minus p dash of s bracket square. Okay, by using this formula we have to obtain the value of variance. Okay, then what is mean by the mgf? That is the moment generating function. Okay, yes, नाही सांगता येत का? प्रतीक्षा बनसोडे. Yes, sir. What is mean by the mgf? How to define? MGF mass generating function. Mass generating function. Moment generating function. आहे का नाही लेक्चर मध्ये ट्विस्ट? हा, अजून बेसिक पार्टच चाललेला आहे, सिलेबसला अजून हात पण लावलेला नाहीये. काय बोला.
Moment generating function mxt of a random variable x having probability function f of x is the mxt is equal to expectation of e raised to tx. Expectation of e raised to tx. Okay, that is the we have to taking the exponential value of a random variable x at t. Okay. Then what are the properties of moment generating function? Yes. What are the properties of moment generating function? If two random variables have the same MGF, then they must have the same distribution. Okay. Next. Moment generating functions are positive value. हा तो पॉझिटिव्हच व्हॅल्यू कन्सिडर करतो ना, कारण की प्रोबॅबिलिटी आपण एक हा रँडम व्हेरिएबल निगेटिव्ह आपण घेतच नाही. प्रोबॅबिलिटी विथ देअर प्रोबॅबिलिटी ऑलवेज लाईज बिटवीन 0 to 1, त्यामुळे निगेटिव्हचा प्रश्नच येत नाही. पुढे M mx0 is equal to 1. ओके. नेक्स्ट. प्रीती कांबळे. mx plus 80 is equal to mxt plus e raised to 80. ओके. X and y are independent random variable. Then mx plus yt is equal to mxt into myt. Okay. Then what is the CGF, that is cumulant generating function? Log of MGF is the CGF. Log of MGF is the CGF. ठीक है. Okay. These are the basic definitions regarding to the random variable, that is the discrete random variable, continuous random variable. Okay. म्हणजे for discrete random variable we can find mean, variance, PGF, CGF, moments, then also distribution function as well, and then for similarly for continuous random variable. Okay. Then so there are only 5 minutes are remaining. Okay, so just we have to discuss the discrete and continuous distributions. So in discrete distributions, which are the discrete distributions and which are the continuous distribution? Discrete distributions are uniform, Bernoulli, binomial, Poisson, negative, geometric, hypergeometric. Continuous distribution, Okay. normal, gamma distribution, hyperbolic distribution, Yes, your voice is back. Babel distribution, log normal. Yes. Continuous distributions Multinomial Continuous मध्ये बीटा 1 बीटा 2 गॅमा डिस्ट्रीब्युशन लॅपलास लॉजिस्टिक नॉर्मल विबुल Pareto. Cauchy. बघा, मी ते नोट डाऊन करून घेतलेले आहे डिस्ट्रीब्युशन.
घेतलेला आहे. बोला. घेतलेलं होतं लिहून घेतले. म्हणजे सपोज आता लिहिलंय बायनॉमियल सर आम्ही आधीच. डिस्ट्रीब्युशन हे फर्स्ट असेल तर त्या बर्नॉली डिस्ट्रीब्युशन डेफिनेशन, पीएमएफ, मीन, व्हेरियन्स, एमजीएफ, पीजीएफ, सीजीएफ, कॅरेक्टर फंक्शन आणि त्याचं नेचर म्हणजे ते स्क्यूड कसं आहे, लेप्टोकार्टिक आहे, मेसोकार्टिक आहे, पॉझिटिव्ह स्क्यू आहे, निगेटिव्ह स्क्यू आहे. इथपर्यंत नोट डाऊन करून घेतलंय का? हो सर. हो सर, हो सर. ठीक आहे, मग आपण काय करूया नेक्स्ट लेक्चरला त्याच्यावरती आता डिस्ट्रीब्युशन आपण सगळे स्टडी सांगतोय. थोडस घ्यायला शिका. अजून सुरुवात आहे. तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर आहेत, फक्त थोडस त्याला काय केलं पाहिजे की रिमाइंड केलं पाहिजे. कारण हा जो पार्ट आहे तो तुमचा SY ला झालेला, बीएससी सेकंड इयरला हा झालेला आहे बरोबर. म्हणजे जे आज आपण घेतलेला आहे रॅन्डम व्हेरिएबल, डिस्क्रीट रॅन्डम व्हेरिएबल, डिस्ट्रीब्युशन फंक्शन असू द्या, एमजीएफ, पीजीएफ, सीजीएफ, हे सगळं बीएससी सेकंड इयरला झालेलं आहे. म्हणजे थोडासा जरा वेळ जरा गॅप थोडासा जास्त असल्यामुळे मे बी तुम्हाला ते विसरलेलं असेल. पण जे एखादी कन्सेप्ट ज्यावेळेस आपण स्टडी करतो ती पूर्णपणे कायमस्वरूपी लक्षात राहील अशा पद्धतीनं करायचं. म्हणजे आतापर्यंतच असू द्या, पण आता इथून पुढे करत असताना, कारण की छोट्या छोट्या कन्सेप्ट इझी असतात, पण आपण पॉइंट ऑफ व्ह्यू आपला बघण्याचा कसा किंवा ते आपण अंडरस्टँडिंग कसं करून घेतोय त्याच्यावरती डिपेंड असते. ओके, त्यामुळे अंडरस्टँडिंग करून घेत असताना व्यवस्थित घ्या की जेणेकरून ते आपल्या कायमस्वरूपी लक्षात राहील. ओके, आणि सर्वांना सूचना आहे की सांगितलेल्या सूचना जरा फॉलो करत चला, कारण की आता तुम्ही लहान नाहीये. पण कोणीही कॅमेरे चालू ठेवलेले नाहीयेत, त्यामुळे आपण त्याच्यातून आपला सिन्सिअरपणा किंवा आपलं बिहेवियर दाखवून देऊ नका. काही जास्त म्हणजे डेटा जास्त नाही कॅमेरा चालू ठेवल्यानंतर. तुमचे फक्त 2च लेक्चर्स आहेत. बीएससी फर्स्ट इयर सेकंड इयर वाल्यांना सकाळी 11:20 पासून ते 2:40 पर्यंत कंटिन्यू लेक्चर आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे 2 लेक्चर साठी एवढाच काय जात नाही तुमचं. समजलं? ठीक आहे, थँक्यू. वी विल स्टॉप हिअर. वाघमळे, प्रतीक्षा वाघमळे.